मंडळी, सुरुवात करूया एका नव्या प्लांट स्टोरीची आणि तो असणार आहे करी लीफ प्लांट. याला कढीपत्ता म्हणतात. तर हा एक पॉवरफुल हर्बल प्लांट आहे. हा सीड जर्मिनेशन पासून कसा बनवायचा, तसेच कटिंग पासून याचं प्रपोगेशन कसं करायचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. करी लीफ प्लांट बद्दल सांगायचं म्हणजे हा एक पॉवरफुल हर्बल प्लांट आहे. रोजच्या आहारात आपण याचा समावेश करतच असतो. रोजच्या आहारात हे वापरल्यामुळे आपली इम्युनिटी बूस्ट होते. करी लीफची ही जी पानं असतात यापासून हेअर ऑइल सुद्धा बनवलं जातं, जे हेअर ग्रोथ प्रमोट करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह आहे. करी लीफ हा प्लांट एव्हरग्रीन प्लांट आहे आणि हा पानांसाठी लावला जातो. बरीचशी झाडं आपण फळांसाठी फुलांसाठी लावतो, पण करी लीफ हा असा प्लांट आहे जो पानांसाठी ग्रो केला जातोय आणि लो मेंटेनन्स आहे, इझी टू ग्रो आहे. तर पाहूयात कसं बनवायचं सीड जर्मिनेशन पासून आणि प्लांट कटिंग पासून. कढीपत्त्याचं रोप सीड जर्मिनेशन पासून कसं बनवायचं हे आपण पाहतोय. त्यासाठी आपण कढीपत्त्याच्या झाडाचे सीड कलेक्ट केले आहेत. तर ते असे असतात, साधारण आपल्याला असे परिपक्व झालेले सीड लागणार आहेत जर्मिनेशनसाठी, म्हणजेच रोप बनवण्यासाठी. त्यासाठी मी पॉटिंग मिक्सचर वापरलं आहे, वाळू आणि बागकामाची माती, तसेच थोडंसं गांडूळ खती वापरलं आहे आपलं सीड जर्मिनेट होण्यासाठी आणि रोप हेल्दी तयार होण्यासाठी. तर ते मिक्स करून मी या ग्लासमध्ये भरून घेतलं आहे, ड्रेनेज होल केलं आहे ग्लासला आणि आपण आपलं सीड त्यात पेरणार आहोत. तर सीड घ्यायचं आहे परिपक्व झालेलं, त्याच्या आतलं सीड जे असतं ते रिमूव्ह करून घ्यायचं आहे आणि ते आपण या सॉइल मिक्समध्ये पेरणार आहोत. पाणी देऊन हा ग्लास तुम्हाला कोवळ्या उन्हात ठेवायचा आहे 7 दिवस. नंतर तुम्ही हा नॉर्मल शेड सनलाईटला शिफ्ट करू शकतात. जेव्हा आपण सीड पासून रोप बनवतो आहे, सीड जर्मिनेट झाल्यानंतर जेव्हा ते अशा फॉर्म मध्ये तयार होईल तेव्हा तुम्ही त्याला नॉर्मल शेड सनलाईटला शिफ्ट करायचं आहे. सीड पेरल्यानंतर 10 दिवस हा ग्लास तुम्हाला सेमी शेड सनलाईट मध्येच ठेवायचा आहे आणि जेव्हा ते अशा फॉर्म मध्ये तयार होईल तुम्ही तेव्हा तो ग्लास नॉर्मल शेड सनलाईटला शिफ्ट करू शकता. खूप इझी असतं करी लीफचं प्लांट बनवणं. तर हे होतं करी लीफचं सीड जर्मिनेशन. कढीपत्त्याचं जे रोप आहे ते आपल्याला स्टेम कटिंग पासून सुद्धा बनवता येतं. तर हेल्दी अशी स्टेम कटिंग घ्यायची आहे. नको असलेले ब्रँचेस किंवा फांद्या कट करून घ्यायच्या आहेत आणि अशी स्टेम कटिंग आपल्याला लागणार आहे. साधारण या थिकनेसची तरी ती असावी. खालतून अशी ती 45 डिग्री अँगलला कट करून घ्यायची आहे शार्प. तसेच पाण्यामध्ये डीप करणार आहोत आपण आणि मी रूटिंग हार्मोन वापरणार आहे, दालचिनीची पूड वापरणार आहे त्यासाठी. आणि आपण आपली स्टेम कटिंग जी आहे ती या ग्लासमध्ये लावणार आहोत मध्यभागी. या पद्धतीने आपण स्टेम कटिंग पासून करी लीफचं प्लांट बनवू शकतो. ही पण मेथड खूप इझी आहे आणि याचंही रोप बनवता येतं स्टेम कटिंग पासून. करी लीफचं जे प्लांट आहे ते आपल्याला स्टेम कटिंग पासून सुद्धा बनवता येतं, तसेच सीड जर्मिनेशन पासून सुद्धा असं छान ते बनवता येतं. हे जे रोप पाहताय तुम्ही हे सीड जर्मिनेशन पासूनच मी बनवलेलं आहे. खूप इझी असतं करी लीफचं प्लांट बनवणं. प्लांट अपडेट आहे करी लीफच्या प्लांटची. तर आपले जे सीड आहेत ते असे जर्मिनेट होऊन त्याचं छान असं रोप तयार झालं आहे. 20 दिवस झाले आहेत आपण सीड पेरून आणि पाहू शकताय त्याची रोपं तयार झाली आहेत. हे 20 दिवसांनी असे दिसायला लागतात आणि जर्मिनेट जेव्हा होतं तेव्हा ते असं असतं. पाहू शकताय मधून त्याचं रोप तयार होण्याची सुरुवात आहे. तर हे 5 दिवसांचं आहे आणि हे 20 दिवसांचं आहे. तसेच कटिंग सुद्धा सक्सेसफुल झाली आहे, तिला स्प्राउटिंग आले आहेत, पाहू शकताय. तर दोनही पद्धतीने याचं रोप बनवता येतं आणि रोप बनवणं खूप इझी आहे करी लीफच्या प्लांटचं. करी लीफचं जे प्लांट असतं ते मेंटेन कसं करायचं तेही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर याला 4 ते 5 तासांची रोजची सनलाईट आवश्यक आहे. याचं हे जे फोलिएज असतं किंवा हा जो ग्रीनरी असतो त्याच्या पानातला तो मेंटेन होण्यासाठी आणि त्याची प्रॉपर वाढ होण्यासाठी. तसेच याला योग्य प्रमाणात पाणी देत जा. कुंडीमध्ये जर रोप असेल तर ते कुंडीमधलं जेव्हा माती ड्राय होते आहे त्याच वेळेस तुम्ही पाणी देत जा. आठवड्यातून 2 ते 3दा जरी तुम्ही याला पाणी दिलं तरी त्यावर हे झाड खूप छान ग्रोथ करतं. सॉइल मिक्स बद्दल सांगायचं म्हणजे याला फर्टाईल सॉइल लागते, म्हणजे कंपोस्ट आणि सॉइलचं मिक्सचर लागेल प्रॉपर वाढीसाठी आणि हेल्दी ग्रोथसाठी झाडाच्या. कढीपत्त्याचं जे प्लांट आहे ते कुंडीमध्ये सुद्धा ग्रो करतं, तसेच ते जमिनीमध्ये सुद्धा छान ग्रोथ करतंच. जमिनीमध्ये असलेलं माझं कढीपत्त्याचं झाड आहे, खूप हेल्दी आहे आणि छान ग्रोथ करतं आहे. कढीपत्त्याच्या झाडाला त्याच्या योग्य वाढीसाठी फर्टिलायझरची सुद्धा आवश्यकता असते. तर आपण त्याला एप्सम सॉल्ट देऊ शकतो.
एप्सम सॉल्ट फोलिएज ग्रीनरी मेंटेन करतं, म्हणजे पानामध्ये असणारा जो हा हिरवा रंग आहे तो इम्प्रूव्ह करण्याचं काम करतो, तसेच झाडाची हेल्थ सुधारतो. म्हणून जर शक्य झालं तर तुम्ही त्याला एप्सम सॉल्ट देत जा. महिन्यातून एकदा द्यायचं आहे झाडाच्या बुंद्यामध्ये. एप्सम सॉल्टबद्दल माझा डिटेल व्हिडिओ आहेच चॅनलवरती, तो तुम्ही चेक करू शकता. आपले जे करी लीफचे प्लांट आहेत त्याची जी पानं असतात त्याच्यावरती असा व्हाईट कलरचा पेस्ट अटॅक झालेला तुम्ही पाहत असाल, तर हे खाण्यायोग्य नसतात ही पानं, तर ती रिमूव्ह करून टाकायची, ती फांदीच कट करून टाकायची आहे. तिथून आपल्याला नवीन अशी ग्रोथ येते आणि नवीन फुटवे येतात आणि खाण्यायोग्य असणारी पानं तयार होतात. हा प्लांट इडिएबल आहे, त्यामुळे शक्यतो तुम्ही ही पानं जी पेस्ट अटॅक झालेली असतात ती खाऊ नयेत. साधारण असं का होत असेल तर प्रॉपर एअर सर्क्युलेशन नाही आहे, सूर्यप्रकाश अपुरा पडतो आहे, किंवा एखाद्या शेजारच्या झाडावरती अटॅक झाला आहे पेस्ट अटॅक, तो तुमच्या करी लीफच्या प्लांटवरती होत असतो. तर जनरली हे रिझन्स त्याचे असू शकतात. त्यामुळे तुम्ही शक्यतो ही जी पानं असतात ती रिमूव्ह करून टाकत जा. नवीन अशी पालवी त्याला येतेच नंतर. तुम्ही जर वेळोवेळी झाडाची कटिंग करत असाल तर झाड असं नवीन नवीन ब्रँचेस डेव्हलप करत जातं आणि ते बुशियर होत जातं. फायदेशीर असतं कटिंग करणं झाडासाठी, त्याच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी आणि डेव्हलपमेंटसाठी. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लॅन स्टोरीसोबत. हॅपी गार्डनिंग.